श्री पुरुष सूक्त प्राकृत मराठीमध्ये. हरि ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव, अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र, अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले, नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य, वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हविद्रव्यसा लोटलुटोनिया, याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू, आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन, ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना, ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वर्णाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती, गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री, अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सुत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग, पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी, रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी, महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी, महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरि ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव, अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र, अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले, नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य, वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हविद्रव्यसा लोटलुटोनिया, याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू, आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन, ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना, ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वर्णाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती, गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री, अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सुत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग, पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी, रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी, महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी, महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरि ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव,
अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य. वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हवित्रव्यसा लोट लुटोनिया. याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सृजन नेत्री. अग्नि इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंच ऋतूंनी सप्त छंद परिधी. रवी सवे ते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी. महाजना तेच देव हे नेती स्वर्गासी. हरिओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी. चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव. अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य. वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हवित्रव्यसा लोट लुटोनिया. याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सृजन नेत्री. अग्नि इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंच ऋतूंनी सप्त छंद परिधी. रवी सवे ते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी. महाजना तेच देव हे नेती स्वर्गासी. हरिओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी. चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव. अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले.
एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य शरद सरारे हविद्रव्यसा लोटलुटो निया याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी संजले देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सुत्री अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग देव रंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा द्वादश महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य शरद सरारे हविद्रव्यसा लोटलुटो निया याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी संजले देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सुत्री अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग देव रंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा द्वादश महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले
नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य. वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हविद्रव्यसा लोटलुटो निया. याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त काया. जीव हि रमता यज्ञ साधनी देव सृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वर्णाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री. अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंच ऋतूंनी सप्त छंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी. महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी. चराचराते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव. अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य. वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हविद्रव्यसा लोटलुटो निया. याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त काया. जीव हि रमता यज्ञ साधनी देव सृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वर्णाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री. अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंच ऋतूंनी सप्त छंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी. महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी. चराचराते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव. अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य. वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हविद्रव्यसा लोटलुटो निया.
याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया जीव हि रमता यज्ञ साधनी देव सृजन झाले सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू आहा उसळले भावित भक्ता भुलले ही बोंधू अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती सहस्त्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री अग्नि इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग देव रंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा द्वादश महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी चराचराते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे चेतन नोहे अचेतनाही जागवनी उरला अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य वसंत झाला आच्य ग्रीष्म तो इंधनही हव्य शरद सरारे हविद्रव्यसा लोटलुटो निया याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया जीव हि रमता यज्ञ साधनी देव सृजन झाले सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू आहा उसळले भावित भक्ता भुलले ही बोंधू अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती सहस्त्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री अग्नि इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग देव रंगले यज्ञ साधनी एकवीस समिधा जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा द्वादश महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी चराचराते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे चेतन नोहे अचेतनाही जागवनी उरला अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य वसंत झाला आच्य ग्रीष्म तो इंधनही हव्य शरद सरारे हविद्रव्यसा लोटलुटो निया याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया जीव हि रमता यज्ञ साधनी देव सृजन झाले सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले
देवऋषींनी यज्ञरक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री. अग्नि इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सुत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 सनिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी. महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी. चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव. अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य. वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हविद्रव्यसा लोटलुटो निया. याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभय दंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री. अग्नि इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सुत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 सनिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी. महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी. चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव. अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य. वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हविद्रव्यसा लोटलुटो निया. याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण.
अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभयदंती, गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री, अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग, पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 सनिधा, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिती, रवी सवे ते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी, महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी, महाजना तेच देव हे नेती स्वर्गासी. हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव, अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र, अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले, नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य, वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हवित्रव्यसा लोटलुटो निया, याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू, आहा उसळले भावित भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन, ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना, ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभयदंती, गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री, अग्नि इंद्रमुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग, पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 सनिधा, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंचऋतूंनी सप्त छंद परिती, रवी सवे ते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी, महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी, महाजना तेच देव हे नेती स्वर्गासी. हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव, अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र, अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले, नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य, वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हवित्रव्यसा लोटलुटो निया, याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू, आहा उसळले भावित भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन, ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना, ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभयदंती, गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती.
सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री, अग्नि इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग, पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंच ऋतूंनी सप्त छंद परिधी, रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी, महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी, महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरि ओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत परधारी, चराचराते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव, अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठाव. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र, अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवणी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले, नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडिला जीव वीरदव्य, वसंत झाला आजच ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हविद्रव्यसा लोटलुटो निया, याग जाहला कल्पनावनी पुरुष सुप्त गाया. जीव हि रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू, आहा उसळले भावित भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन, ग्रामीण नगरी पशु जाहले तजात निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना, ऋग्वेद यजुः साम छंदही उठले स्वरनाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभयदंती, गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्य ही मांड्या शूद्रतयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सुजन नेत्री, अग्नि इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग, पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंच ऋतूंनी सप्त छंद परिधी, रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी, महत्पदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी, महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी.